पण पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर। नमस्कार, धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात आपले स्वागत। मी प्रीतम सुरेंशी घेऊन आली गेल्या 24 तासातील ताज्या घडामोडी। प्रथम एक नजर प्रमुख घडामोडींवर। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स, नीतीराज इंजिनियर्स, इंडोवूड फर्निचर, MIDC अवधान धुळे, कल्याण इलेक्ट्रॉनिक्स 57 महापालिका कॉम्प्लेक्स झाशीराणी पुतळ्याजवळ धुळे, भाऊ ब्रँड हब, लेडीज चिल्ड्रन अँड जेंट्स गार्मेंट शिवकुटिया, सीमा हँडलूम हाऊस, सीमा हँडलूम म्हणजे घर आणि ऑफिस सजावटीचं सर्वोत्तम स्थान, आणि धुळे शहरातील MI कंपनीचं एकमेव शोरूम जहिंद सेल्स। शासनाच्या सेवेत वर्गीकरण करावे यासाठी कर्मचाऱ्यांचे सुरू असलेले आंदोलन कायम, परिणामी महामंडळाचे कोट्यवधीचे नुकसान। भूमिगत गटार आणि अक्कलपाडा जलवाहिनीचे काम तातडीने मार्गी लावा, खासदार डॉक्टर सुभाष भामरेंची आढावा बैठकीत सूचना। धुळे शहरासह जिल्ह्यात कोरोनाचा प्रसार होऊ नये यासाठी महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनातर्फे उपाययोजना, विना मास्क फिरणाऱ्यांवर 500 रुपयाचा दंड। धुळे शहरासह जिल्ह्यात तापमानाचा पारा 7 अंशावर, तापमानाचा पारा घसरल्याने रब्बीतील गहू हरभरा पिकांना फायदा तर फळबागेतील नुकसान होण्याची शक्यता। आणि आई आणि मुलांचे नाते, जिव्हाळ्याचे प्रत्येक आईने मुलांशी दररोज संवाद साधावा, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अश्विनी भामरे यांचे कार्यक्रमातून आवाहन। आता बातम्या विस्ताराने। परिवहन महामंडळाचे शासनाच्या सेवेत वर्गीकरण करून अन्य कर्मचाऱ्यांप्रमाणेच वेतन आणि भत्ते देण्यात यावे, या मागणीसाठी परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांचे गेल्या 2 महिन्यांपासून सुरू असलेले आंदोलन कायम आहे। संप कालावधीत अनेक कर्मचाऱ्यांचे प्राण गेले, काही कर्मचाऱ्यांचे निलंबन झाले असून काहींची सेवा समाप्ती झाली आहे। अशा अन्यायग्रस्त कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाल्याशिवाय संपातून माघार घेणार नाही, अशी भूमिका कर्मचाऱ्यांची आहे। मंगळवारी 17व्या दिवशी देखील आंदोलन कायम होते। परिवहन महामंडळाचे शासनाच्या सेवेत वर्गीकरण करून अन्य कर्मचाऱ्यांप्रमाणेच वेतन आणि भत्ते देण्यात यावे, या मागणीसाठी परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांचे आंदोलन मंगळवारी 17व्या दिवशी कायम होते। हा संप मिटावा यासाठी शासनाच्या वतीने अनेक प्रयत्न होत आहेत। शासनाने कर्मचारी वेतनवाढ आणि भत्त्यात वाढ केली, परंतु तरीही वर्गीकरण करण्याच्या मागणीवर कर्मचारी ठाम आहेत। कर्मचाऱ्यांच्या संपाबाबत तोडगा काढण्यासाठी सोमवारी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि संपकरी कर्मचाऱ्यांमध्ये बैठक झाली। या बैठकीत कामावर परतण्याचं आवाहन केलं। कर्मचारी कामावर परतले तर त्यांच्या मागण्या मान्य होतील असं विधान शरद पवार यांनी केलं, परंतु तरीही जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप कायम असेल या भूमिकेवर आंदोलक कर्मचारी ठाम असल्याचे दिसून आले। मंगळवारी 17व्या दिवशी देखील कर्मचाऱ्यांचे आंदोलन कायम होते। जोपर्यंत शासनात वर्गीकरण होत नाही तोपर्यंत आंदोलन कायम राहील अशी भूमिका कर्मचाऱ्यांची आहे। यांनी कृती समितीच्या माध्यमातून जी मीटिंग घेतलेली आहे त्या मीटिंगचा सर्वात पहिले आम्ही जाहीर निषेध या ठिकाणी करतो, कारण ज्या कृती समितीला आणि ज्या संघटनांना आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी हद्दपार केलेलं आहे त्यांच्यासोबत चर्चा करून कोणताही फायदा होणार नाही। अशा कितीही मिटिंगा या परबसाहेबांनी किंवा शरदचंद्र पवारसाहेबांनी घेतल्या तरी त्या निष्फळ ठरणार आहे। आमची माफक विनंती एक आहे, तुम्हाला जर कर्मचाऱ्यांच्या या दुखवट्याचा खरा तोडगा काढायचा असेल तर महाराष्ट्राच्या 250 डेपोमधून प्रत्येक डेपोत एक कर्मचारी घेऊन 250 लोकांची समिती करून आमच्याशी चर्चा केली तर येणाऱ्या काळामध्ये यावर तोडगा निघू शकतो। आम्ही ज्यावेळेस आम्हाला आदेश देतील कामावर हजर व्हा तोपर्यंत महाराष्ट्रातले धुळे विभागातले सर्व आम्ही कर्मचारी या दुखवट्यामध्ये अशाच पद्धतीने सामील आहोत। आणि आजवर गावातील कुलूप बंद घरे, व्यापारी प्रतिष्ठाने, बँका, ATM केंद्रात चोऱ्या होत असत, परंतु आता शेती शिवारात ठेवलेला कृषी माल चोरीस जाऊ लागला आहे।
त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. साक्री तालुक्यातील गव्हाणीपाडा शिवारात ठेवलेले सुमारे 60 क्विंटल सोयाबीन चोरीस गेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे 2.5 लाखाचे नुकसान झाले आहे. वाढती महागाई आणि बेरोजगारीमुळे गुन्हे वाढतात. गेल्या काही वर्षापासून कुलूप बंद घरे, व्यापारी प्रतिष्ठाने आणि अन्यत्र चोऱ्या होत आहेत. पण आता चोरांनी आपला मोर्चा शेती शिवारात असलेल्या शेतीमालाकडे वळवला आहे. साक्री तालुक्यातील शिक्से येथील शेतकरी सीताराम अहिरे यांचे गव्हाणीपाडा शिवारात शेती आहे. गेल्या हंगामात त्यांनी सोयाबीनचं उत्पन्न घेतलं. पेरणीपासून ते काढणीपर्यंत अहिरे यांनी सोयाबीनची काळजी घेतली, त्यामुळे त्यांना सुमारे 60 क्विंटल सोयाबीनचं उत्पन्न मिळालं. सध्या बाजारभाव कमी असल्यामुळे सीताराम अहिरे यांनी शेतात उभारलेल्या कांदा चाळीत सोयाबीन साठवला होता. सोयाबीनच्या विक्रीतून बऱ्यापैकी पैसे मिळतील असा आशावाद त्यांना होता, पण त्यांचं स्वप्न भंग झालं, कारण चाळीत साठवलेले सर्व सोयाबीन चोरांनी चोरून नेले. सध्याचा बाजारभाव पाहिला तर सीताराम अहिरे यांचे सुमारे 2.5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. यापूर्वीही जिल्ह्याच्या काही गावांमध्ये शेतीत साठवलेला कापूस कांदा चोरीस गेला आहे. शेतीमाल चोरीस जात असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. जिल्ह्यात केंद्र सरकार पुरस्कृत योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी, राष्ट्रीय सामाजिक अर्थसहाय्य योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळवून द्यावा, प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ सर्व पात्र शेतकऱ्यांना मिळवून द्यावा, धुळे शहरातील भूमिगत गटार अक्कलपाडा प्रकल्पावरून सुरू असलेल्या जलवाहिनीचे काम तातडीने पूर्ण करावे, मनरेगाबाबत चर्चेसाठी लवकरच स्वतंत्र बैठकीचे आयोजन करावे अशा सूचना खासदार डॉ सुभाष भामरे यांनी संबंधित यंत्रणेला दिले. जिल्हा विकास समन्वय आणि समान सनियंत्रण समितीची सोमवारी जिल्हा परिषदेच्या सभागृहात आढावा बैठकीत झाली. यावेळी डॉ सुभाष भामरे यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या. जिल्हा विकास समन्वयक आणि सनियंत्रण समितीची आढावा बैठक सोमवारी जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात घेण्यात आली. खासदार डॉ सुभाष भामरे बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष तुषार रंधे, महापौर प्रदीप करपे, खासदार डॉ हिना गावित, आमदार काशीराम पावरा, आमदार मंजुळा गावित, जिल्हाधिकारी जलश शर्मा, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वाणमती सी, महानगरपालिकेचे आयुक्त देवीदास टेकाळे, सहाय्यक जिल्हाधिकारी तृप्ती घोडमिसे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळवी यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत वीज वितरण कंपनीसह राष्ट्रीय सामाजिक अर्थसहाय्य योजना, पंतप्रधान ग्राम सडक योजना, पंतप्रधान कृषी सिंचन योजना, प्रधानमंत्री पीक विमा योजना, प्रधानमंत्री आवास योजना, स्वच्छ भारत अभियान या विषयांवर चर्चा झाली. यावेळी झालेल्या चर्चेत खासदार डॉ गावित, आमदार पावरा, आमदार गावित, धुळे पंचायत समितीचे सभापती विजय पाटील, अशासकीय सदस्य वसंत पावरा, संजय जाधव, अरविंद जाधव या पदाधिकाऱ्यांनी चर्चेत सहभाग घेतला. यावेळी विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते. सुलवाडे, जामफळ, कणोली उपसा सिंचन या योजनेचा खासदार डॉ भामरे यांनी आढावा घेतला. उपसा सिंचन योजना राष्ट्रीय योजना असून या योजनेला गती द्यावी, प्रलंबित कामे सर्व शासकीय विभागांचा समन्वय साधत पूर्ण करावीत यासाठी जिल्हाधिकारी शर्मा यांनी दरमहा आढावा बैठक घेऊन अहवाल सादर करावा असे निर्देश खासदार डॉ भामरे यांनी दिले. योजनेचे कार्यकारी अभियंता A.S. पाटील यांनी सुलवाडे जामफळ कणोली उपसा सिंचन योजनेची यावेळी माहिती दिली. त्याप्रमाणे विषय फार मोठे असतात, जो 22 योजनांवर बोलायचं असतं. आज निम्मे विषय संपवलेला आहे आणि उर्वरित विषय 20 तारखेला असतो, कारण काय 2-4 तास चालली आणि अजून पुढचे घ्यायचे तर अजून 5-7 चालले, तोपर्यंत लोकांचा उत्साह राहत नाही म्हणून 20 तारखेला निम्मे विषय घेतला जाईल. अजून काही बातम्या पण अल्पशा विश्रांतीनंतर. धुळे जिल्ह्याचे सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स. इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या व्यवहारात विश्वासार्ह खरेदी कोमल इलेक्ट्रॉनिक्समध्ये. सॅमसंग कंपनीचे दर्जेदार उत्पादने पहा कोमल इलेक्ट्रॉनिक्सच्या अद्ययावत दालनात. LED टीव्ही, LED 3D टीव्ही, सिंगल डोअर, डबल डोअर, 3-डोअर फ्रीज, साईड बाय साईड फ्रीज, स्मार्ट LED टीव्ही, अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेले स्मार्ट मायक्रो ओव्हन, 3D टेक्नॉलॉजी असलेले वॉशिंग मशीन, डिजिटल इन्व्हर्टर असलेले भारतातील पहिले सॅमसंग फ्रीज, जगातील
फर्स्ट न्यू स्मार्ट कन्व्हर्टेबल फ्रीजर टेक्नॉलॉजीचे फ्रीज स्पेशली इंडियन कस्टमर्सची गरज लक्षात घेता पाहिजे तेव्हा आपण फ्रीजरला फ्रीज सेक्शन मध्ये कन्व्हर्ट करू शकतो. याशिवाय सॅमसुई, ओनिडा, एलजी, सोनी, कॅल्विनेटर कंपन्यांची सर्वच उत्पादने 0% व्याजदरावर बजाज फायनान्सची सुविधा उपलब्ध. खात्रीची खरेदी करताना सूट मिळवण्यासाठी एकमात्र ठिकाण कोमल इलेक्ट्रॉनिक्स 54 प्रबोधनकार ठाकरे संकुल झाशी राणी पुतळ्या शेजारी धुळे. दूरध्वनी 241-0011. मॅडम वन मिनिट. फिनिक्स जिथे ऍक्युरसी तिथे. फिनिक्स करन्सी काउंटिंग मशीन बस यही है जो सही. हे किलो द्या. 1 kg. फिनिक्स जिथे शंकेला वाव नाही तिथे. फिनिक्स वेइंग स्केल्स बस यही है जो सही है. नितिराज इंजिनियर्स लिमिटेड 1406/2 परोळा रोड बाफना बिल्डिंग शेजारी धुळे. फोन क्रमांक 0252-62-240-623. नंदुरबार ऑफिस मोबाईल क्रमांक 93255-74-741. दर्जेदार इलेक्ट्रॉनिक्स होम अप्लायन्सेससाठी धुळे शहरातील एकमात्र ढोबळे सरांचे कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स. ब्रँडेड कंपन्यांची बहुविध उत्पादने वाजवी किमतीत घ्या. कल्याणी इलेक्ट्रॉनिक्समध्ये जिल्ह्यातील गोदरेज कंपनीचे एक्सक्लुसिव्ह ब्रँड आउटलेट, एसीचे समृद्ध दालन, ब्रँडेड कंपन्यांचे वॉशिंग मशीन, भांडी धुण्याचे मशीन, फुल्ली ऑटोमॅटिक घरगुती आटा चक्की, फूड प्रोसेसर, ज्युसर, ग्राइंडर, सीलिंग फॅन, टेबल फॅन, वॉल फॅन, स्टँड फॅन, ओव्हन, इस्त्री, इलेक्ट्रिक गीजरची खरेदी खात्रीने करा. नामांकित कंपन्यांच्या एसी आणि फ्रीजचे तर स्वतंत्र दालन. हव्या त्या क्षमतेचा आणि रंगाचा फ्रीज खरेदी करा. जागतिक दर्जाच्या फेबर कंपनीची स्वयंपाकघरातील चिमणीस, कुकटॉप गॅस शेगडीसह खरेदीसाठी अर्थसहाय्य मिळेल. 0% व्याजदराचे 4 हप्ते ॲडव्हान्स भरून उर्वरित रक्कम 8 हप्त्यात भरा. व्याजदर 0%, प्रोसेस फी 0% आणि डाऊन पेमेंटही 0%. बजाज फायनान्स, HDFC बँक, HDB बँक, TVS कन्झ्युमर लोन या कंपन्यांचे अर्थसहाय्य घ्या. इन्व्हर्टर, बॅटरी विश्वासाने खरेदी करा. आकर्षक एक्सचेंज ऑफर, 1 वर्षाची विस्तारित वॉरंटी, 1 वर्षाचा उत्पादन विमा मोफत. मनपसंत ब्रँडेड वस्तूंची आजच खरेदी करा. कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स, 57 महापालिका कॉम्प्लेक्स, झाशी राणी पुतळ्याजवळ, धुळे. दूरध्वनी 0252-62-282-111, 295-311. मोबाईल 94-294-39-111. आनंदोत्सव आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. धुळे शहरातील एकमेव MI कंपनीचे अधिकृत भव्य AC शोरूम सोबत घराला शोभेल असा TV घ्या. तुमच्या व्यक्तिमत्वाची ओळख करून देणारा मोबाईल आणि तितकाच आकर्षक लॅपटॉप घ्या. मोबाईलची खरेदी करताना कव्हर आणि गोरिला ग्लास फ्री मिळवा. 1 वर्षाची वॉरंटी देखील मिळवा. MI मोबाईल TV खरेदीसाठी फायनान्स सुविधा. क्रेडिट आणि डेबिट कार्डावर खरेदी करताना 10% कॅशबॅक मिळवा. बजाज फायनान्स 0% व्याज दरानं. याशिवाय HDB फायनान्शियल सर्व्हिसेस, बजाज फिनसर्व, HDFC बँकेची फायनान्स सुविधा. त्यासाठी पत्ता लक्षात घ्या. जयहिंद सेल्स, जयहिंद कॉलेज समोर, देवपूर, धुळे. मोबाईल क्रमांक 88055-20555. अल्पशा विश्रांतीनंतर धुळे TV बातमीपत्रात पुन्हा एकदा आपले स्वागत. शिंदखेडा तालुक्यातील रोहाणे येथील शेतकरी समाधान धनगर यांच्या शेताजवळील विद्युत रोहित्र 20 दिवसांपूर्वी खराब झाले. परिणामी या विद्युत रोहित्रावर आधारलेल्या कृषी पंपाचा वीज पुरवठा खंडित झाला. रब्बी हंगामातील गव्हाच्या क्षेत्रास पाणी देणे गरजेचे आहे. पाण्याअभावी गव्हाचे पीक करपू लागले आहे. आता वीज कंपनीने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. जिल्ह्यात गेल्या 3 वर्षात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला, त्यामुळे भूगर्भातील पाण्याची पातळी वाढली. अनेक शेतकऱ्यांच्या विहिरीची पातळी वाढली. साहजिकच जिल्ह्यातील रब्बी हंगामाचं क्षेत्र वाढलं. सुमारे 2.25 लाख हेक्टर क्षेत्रात रब्बी हंगाम घेतला जात आहे. रब्बी हंगामात गहू, हरभरा, मका, कांदा ही पिके घेतली जातात.
अनेक शेतकऱ्यांनी गव्हाची पेरणी केली आहे. शिंदखेडा तालुक्यातील रोहणे येथील अनेक शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात गव्हाची पेरणी केली. आजवर गव्हाच्या पिकास वेळोवेळी पाणी भरण्यात आलं. निंदणी करीत रासायनिक खतांची मात्रा देण्यात आली होती. यामुळे गव्हाची वाढ देखील चांगली झाली. गव्हाचे भरघोस उत्पन्न येईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. पण रोहाणे शिवारातील समाधान धनगर या शेतकऱ्याच्या शेताजवळ असलेले विद्युत रोहित्र जळाले. शेतकऱ्यांनी त्याबाबत वीज कंपनीच्या स्थानिक अधिकारी कर्मचाऱ्यांना आणि कार्यालयास माहिती दिली, पण कोणीच दखल घेतली नाही. अनेक शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष भेटून वस्तुस्थिती सांगितली, पण अधिकारी कर्मचाऱ्यांनी दुर्लक्ष केलं. आता गव्हाचे पीक करपले आहे. आता गव्हाला पाणी भरून देखील फारसा फायदा होणार नाही. तेव्हा वीज कंपनीने आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई करावी अशी मागणी आता शेतकरी करीत आहेत. विषय असा आहे, खत मारलं गेलं, माझं मटेरियल वगैरे सगळं टाकलं गेलं आणि त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं की असं त्यांना जाणीव नाही राहिली शेतकऱ्यांची की त्यांचं बी काय असं शेतीमध्ये काय पेरलं असतं की त्यांना बी काय आशा आहे. पण ते त्यांनी ते शेतकऱ्यांची पूर्ण आशा मोडून टाकली आणि आता पूर्ण उद्ध्वस्त व्हायची पाडी आली आहे सर माझ्यावर. राज्यात कोरोनासह ओमायक्रॉनचा संसर्ग झपाट्याने वाढतो आहे. शहरासह जिल्ह्यातील कोरोनाचे रुग्ण आढळून येत आहेत. या पार्श्वभूमीवर प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात येत असून शासनाने काही निर्बंध घातले आहेत. असे असतानाही बहुतेक नागरिक विना मास्क फिरत असल्याचे दिसते. या पार्श्वभूमीवर विना मास्क फिरणाऱ्यांविरोधात महापालिका आणि पोलीस प्रशासनातर्फे कारवाई सुरू करण्यात आली आहे. सोमवारी विना मास्क फिरणाऱ्यांकडून 500 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. दंडाच्या भीतीमुळे अनेकांनी पथकाला चकवा देत धूम ठोकताना दिसले. दरम्यान नागरिकांनी शासनाच्या नियमांचे पालन करावे असे आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी नागरिकांना केले. धुळे शहरासह जिल्ह्यात आठवडाभरापासून कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळून येत आहेत. सध्या जिल्ह्यात 100 ऍक्टिव्ह रुग्ण असून जिल्हा प्रशासन आणि महापालिकेतर्फे प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यात येत आहेत. शासनाने काही निर्बंध लागू केले आहेत, याची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. परंतु नागरिकांकडून मास्क वापरासह आणि अन्य उपाययोजनांकडे दुर्लक्ष करून कोरोनाला आमंत्रण दिलं जात आहे. शहरातील मुख्य बाजारपेठेसह प्रमुख रस्त्यावर नागरिक बेफिकरपणे विना मास्क फिरतात. यातून कोरोनाचा संसर्ग होण्याची भीती व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर महापालिका अतिक्रमण विभाग आणि पोलीस प्रशासनातर्फे विना मास्क फिरणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला. सोमवारी विना मास्क फिरणाऱ्या नागरिकांकडून 500 रुपये दंड वसूल करण्यात आला. महापालिकेच्या जुना इमारतीजवळ पथकाने मोहीम राबवली. यावेळी रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनधारक नागरिकांना मास्कचा वापर करणे, स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यात आली. या कारवाईत महापालिका अतिक्रमण विभागाचे प्रमुख प्रसाद जाधव, राजेंद्र कदम, संजय पवार, भूषण जगदाळे, दीपक पगारे यांच्यासह पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. कारवाई होत असल्याचं पाहून अनेक वाहन चालकांची धावपळ उडाली, तसेच अनेकांनी धूम ठोकली. नागरिकांनी मास्कचा वापर करावा, अन्यथा दंडात्मक कारवाईला सामोरं जावं लागेल असा इशारा यावेळी देण्यात आला. कोरोना संसर्गाचा वाढत असलेला संसर्ग पाहत नागरिकांनी काळजी घेणे आवश्यक आहे. शासनाने दिलेल्या निर्देशांचे पालन केले तर आपण कोरोनाच्या लाटेला थोपवू शकतो. यामुळे नागरिकांनी मास्कचा वापर करावा, अंतर राखावे. तसेच ज्या नागरिकांनी अद्यापही लस घेतली नसेल अशा नागरिकांनी तात्काळ लसीकरण केंद्रावर जाऊन लसीकरण करून घ्यावं असं आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी जिल्ह्यातील नागरिकांना केलं आहे. कोरोनाचे वाढते केसेस पाहताना राज्य शासनाने परत काही निर्बंध लागू केलेले आहेत आणि लोकांना माझं आवाहन राहील की जे शासनाचे जे नियम आहेत त्याच्या तंतोतंत पालन करावी, कारण की आपल्या स्वतःची सुरक्षासाठी आहे. आतापर्यंत हे पाहण्यात आलेलं आहे की हे जे सर्व केसेस आहेत, हे सर्व केसेसमध्ये जे सिरियस होण्याची जे प्रमाण आहे ते जे नॉन वॅक्सिनेटेड लोक आहेत त्यामध्ये थोडा जास्त आहे. त्यामुळे मी परत अपील करतो की सगळे लोक आजच जाऊन जे लोकांनी लस नाही घेतलेली आहे ते लसीकरण करून घेतील आणि त्याच्यासोबत असा कोणताही अवसर येऊ देऊ नका की की शासनाला किंवा प्रशासनाला आपल्यावर काही कारवाई करावा लागेल. त्यामुळे जे आम्ही जे जाहीर केलेले आहे, जे निर्देश जाहीर केलेले आहेत त्याचं पूर्ण पालन करावं.
गावाचा कारभार पाहताना स्वच्छ भारत अभियानांतर्गत घनकचरा आणि सांडपाण्याचे व्यवस्थापन करावे. 15व्या वित्त आयोगाकडून मिळणाऱ्या निधीतून गावाचा विकास करायचा आहे, त्यासाठी सर्वकष विकास आराखडा तयार करावा असे आवाहन महिला सरपंचांना करण्यात आले. नाशिक महसूल विभागातील 96 महिला सरपंचांसाठी यशदा संस्थेतर्फे विशेष प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले. राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानाचे प्रदेश संचालक आनंद भंडारी आणि अतिरिक्त महासंचालक डॉ मल्लीनाथ कलशेट्टी यांनी मार्गदर्शन केले. राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान यशस्वी होण्यासाठी यशदातर्फे नाशिक येथे महिला सरपंचांसाठी प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. या शिबिरास नाशिक नगर जळगाव धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील 92 महिला सरपंच उपस्थित होत्या. राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानाचे राज्य संचालक आनंद भंडारी यांनी प्रशिक्षण वर्गास भेट देऊन महिला सरपंचांना मार्गदर्शन केलं. त्याचवेळी यशदाचे अतिरिक्त महासंचालक डॉ मल्लीनाथ कलशेट्टी यांनी महिला सरपंचांना ऑनलाईन प्रणालीद्वारे मार्गदर्शन केलं. यावेळी आनंद भंडारी म्हणाले, ग्रामविकास करताना महिलांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन गावाचा सर्वांगीण विकास करावा. स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन करावे, यातून गावाचे आरोग्य चांगले राहील. आरोग्य चांगले असेल तर अन्य विकास कामांवर लक्ष केंद्रित करता येते. घर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी महिला पार पाडीत असतात. आता सरपंच म्हणून संपूर्ण गाव महिलांनी स्वच्छ कसं राहील याची काळजी घ्यावी, यासाठी आरोग्य विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांच्याकडून काम करून घ्यावे. महिलांच्या अडचणी समजून घेत त्यांना स्वयंपूर्ण करावं, त्यामुळे गावात रोजगार निर्मिती होईल. राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत उमेद अभियानाच्या माध्यमातून महिलांना अत्यल्प व्याजदराने कर्ज पुरवठा करून त्यांना रोजगार निर्मितीसाठी सहकार्य करावं असं आवाहन आनंद भंडारी यांनी केलं. तर 15व्या वित्त आयोगाकडून गावाच्या विकासासाठी निधी दिला जाणार आहे तेव्हा महिला सरपंचांनी गावाच्या सर्वांगीण विकासाचा आराखडा तयार करावा असं आवाहन डॉ कलशेट्टी यांनी केलं. शिबिराचे संयोजन प्रशिक्षक अशोक पाटील यांनी केलं. अजून काही बातम्या पण अल्पशा विश्रांतीनंतर. मेक इन इंडियाचं स्वप्न आम्ही साकारलंय. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मॉड्युलर फर्निचरची निर्मिती आपल्या धुळे शहरात. धुळे शहराच्या औद्योगिक वसाहतीत इंडवूड फर्निचर या कंपनीत आंतरराष्ट्रीय दर्जाच्या फर्निचरची निर्मिती. 8x4 फुटाच्या 900 प्लायचं उत्पादन 24 तासात करण्याची क्षमता असणाऱ्या CNC मशीन्स आता आपल्या धुळे शहरात. सर्व मशिनरी रॉ मटेरियल आंतरराष्ट्रीय दर्जाचे. मॉड्युलर किचन, होम फर्निचर, ऑफिस फर्निचर, अगदी तुम्हाला हवं तसं. कंपनीचा 2000 चौरस फुटांचा उत्कृष्ट डिझायनिंग स्टुडिओ, सुमारे 20,000 चौरस फुटाचे शॉप फ्लोअर, सुमारे 8,000 चौरस फुटाचे अद्ययावत शोरूम, 3D व्ह्यू सह कस्टमाइज कामे केली जातात. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या CNC टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने तुमच्या फर्निचरची निर्मिती. मॉड्युलर किचन, डायनिंग टेबल, सोफा सेट, TV युनिट, ऑफिस फर्निचर, ऑफिस चेअर्स, सर्व काही एकाच ठिकाणी. वाजवी किमतीत उच्च प्रतीचं फर्निचर घ्या. संपर्क इंडोवूड फर्निचर, प्लॉट नंबर D77/78, MIDC अवधान धुळे. मोबाईल 94230-84148 77670-0128. घर आणि कार्यालयाच्या सजावटीसाठी धुळे शहरातील भव्य दालन म्हणजे सीमा हँडलूम. सप्तरंगी दर्जेदार आकर्षक पडदे, पडद्यांसाठी लागणारे मजबूत रॉड, रुवाबदार सोफ्यासाठी सर्वोत्कृष्ट मटेरियल आणि मनपसंद कापड, सोफ्यासाठी शनील प्लेन लेदर क्लॉथ, उत्कृष्ट रंगसंगती असलेले बेडशीट्स, साखर झोपेची अनुभूती देणाऱ्या गाद्या, सोलापुरी चादरींपासून इतर आकर्षक चादरींची भरपूर व्हरायटी, मुलायम कापसाच्या पिलो कव्हर, एअर पिलो उपलब्ध, बेबी पिलो, बेबी टॉवेल्स, बेबी ब्लँकेट्स, हॉपीस घर प्रशस्त करणारे कार्पेट, मजबूत आणि टिकाऊ डोअर मॅट. चला गुणवत्तापूर्ण खरेदीसाठी सीमा हँडलूम हाऊस, पारा रोड, धुळे. दूरध्वनी 025-62-237-287. ब्रँडेड कपडे तेही मोठी सूट मिळवित धुळे शहरात खरेदी करण्याची संधी उपलब्ध. तरुणांनी तरुणांसाठी धुळ्यात सुरू केलंय भाऊ ब्रँड हब, जेंट्स कपड्यांचं भव्य दालन. नामांकित कंपन्यांनी निर्माण केलेल्या कपड्यांच्या खरेदीसाठी आता मुंबई, पुणे, इंदोर अशा शहरांची गरज नाही. सर्वोत्तम दर्जा, उत्कृष्ट रंगसंगतीच्या कपड्यांनी तुमच्या व्यक्तिमत्वाची ओळख निर्माण करा.
महागडे ब्रँडेड कपडे 50-70% सूट घेत मनमुराद खरेदी करा. उत्कृष्ट देखणे शर्ट्स, टी शर्ट्स, फॉर्मल पॅन्ट, कॉटन जीन्स पॅन्ट, स्ट्रेचेबल जीन्स पॅन्ट, शॉर्ट पॅन्ट, 3/4 पॅन्ट, ट्रॅक पॅन्ट खरेदी करा अगदी तुम्हाला हवी तशी. भाऊ ब्रँड हब मध्ये आता महिलांसाठी ब्रँडेड कपड्यांची खरेदी. सौंदर्य खुलविणारे ड्रेस तेही 50-70% सूट मिळवित खरेदी करा. जयपुरी कुर्ती केवळ 349 रुपयात, सीआरएम ड्रेस फक्त 1125 रुपयात. त्वरित भेट द्या भाऊ ब्रँड हब, शिवकुटिया, 80 फुटी रोड, आझाद नगर, धुळे. संपर्क राज थोरात 83-291-96-686, पंकज धात्रक 94-03-85-488. अल्पशा विश्रांतीनंतर धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात पुन्हा एकदा आपले स्वागत. उत्तर भारतातील तीव्र थंडीची लाट आणि बर्फवृष्टीचा परिणाम जिल्ह्यातही जाणवू लागला आहे. अचानक तापमानात घट झाल्यामुळे काही वातावरणात गारठा निर्माण झाला. सोमवारी तापमानाचा पारा 7 अंशांवर स्थिरावला आहे. परिणामी नागरिकांना हुडहुडी भरली. बाहेर फिरणाऱ्यांची संख्या देखील 2-3 दिवसापासून कमी झाली आहे. यामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले आहे. उत्तर भारतातील बर्फवृष्टीचा परिणाम जिल्ह्यात जाणवत असून सर्वत्र किमान तापमानात मोठी घसरण झाली आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे आणि अवकाळी पावसामुळे जिल्ह्यात सोमवारी 7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तसेच धुळे जिल्ह्यासह तालुक्यातील तापमान घटल्यामुळे मोठ्या प्रमाणात जनजीवन विस्कळीत झालं आहे. धुळे तालुक्यातील काही भागात गेल्या 2-3 दिवसांपूर्वीच झालेल्या अवकाळी पावसामुळे तसेच गारपिटीमुळे वातावरणात कमालीचा बदल झाला असून सोमवारी दुपारनंतर संपूर्ण कडक सूर्यप्रकाश जाणवू लागला आहे. असं असलं तरीही वातावरणातील फरकामुळे सायंकाळी तसेच संपूर्ण दिवसभर वातावरण मात्र गार राहत आहे. दिवसभर वाहत असलेल्या गार वाऱ्यामुळे शहरातील तसेच कामानिमित्ताने शहरात दाखल होणाऱ्या नागरिकांना हुडहुडी भरली. तापमानात घट झाल्याने रब्बी हंगामातील गहू, हरभरा या पिकांना फायदा होईल, परंतु फळशेतीधारकांना यामुळे नुकसान होऊ शकते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी थंडीच्या लाटेपासून पिकांचं नुकसान कसं होणार नाही, पिकांना हलकं पाणी द्यावं जेणेकरून शेताचे तापमान नियंत्रणात राहील आणि पिकांचे नुकसान होण्यापासून वाचवता येणे शक्य होईल. शक्य असल्यास तुषार सिंचन पद्धतीने पाणी द्यावे. साधारणपणे केळी आणि पपई या फळबागांच्या पिकासाठी कडाक्याच्या थंडीचे विपरीत परिणाम होऊन नुकसान होण्याची शक्यता असते. केळी आणि पपईच्या संरक्षणासाठी प्लास्टिकचं आवरण लावावे. बागेच्या भोवती कुंपण लावून थंडी यापासून बागेचे संरक्षण करावे. बागेमध्ये शक्यतो रात्री आणि पहाटेच्या वेळी पाणी द्यावे, त्यामुळे बागेतील तापमान वाढण्यास मदत होते, अशी माहिती कृषी महाविद्यालयातील तज्ज्ञांनी दिली. आई आणि मुलांचे अतूट नाते आहे, परंतु धावपळीच्या युगात आई आणि मुले यांच्यात दुरावा निर्माण होताना दिसत आहे. त्यामुळे दिवाचा फाउंडेशनने राबवलेला हा उपक्रम स्तुत्य आहे, अशी भावना जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अश्विनी भांबरे यांनी व्यक्त केली. धुळे शहरातील कासवानी संस्थेच्या प्रांगणात दिवाचा फाउंडेशनतर्फे आई आणि मुले असा विषय घेऊन कार्यक्रम घेतला. यावेळी बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. धुळे शहरासह जिल्ह्यात अनेक संस्थांतर्फे विविधांगी उपक्रम राबवले जातात. या पार्श्वभूमीवर धुळे शहरातील दिवाचा या सामाजिक संस्थेतर्फे रविवारी धुळे शहरातील नकाने रोडलगत असलेल्या कासवाणी संस्थेच्या प्रांगणात आई आणि मुले असा विषय घेऊन कार्यक्रम झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षक डॉक्टर अश्विनी भांबरे होत्या. यावेळी उषा पाटील, धन्वंती पाटील, उमा मोहिते, वैशाली जमादार, वैभवी मोरे, एकता मेघाणी, मनोज पाटील, राकेश पाटील, वेदश्री पाटील, पौर्णिमा बडगुजर, मोहिनी सोनार, देवयानी पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात शाळकरी मुलामुलींनी अनेक कलाविष्कार दाखवत उपस्थितांची मने जिंकली. तसेच उपस्थित महिलांसाठी उखाणे, अंताक्षरी, मुलगा आणि आई या विषयावर स्पर्धा झाली. यात अनेक महिलांनी सहभाग नोंदवला. यावेळी डॉक्टर अश्विनी भांबरे म्हणाल्या की धावपळीच्या युगात आई आणि मुले या नात्यात मोठा दुरावा निर्माण होताना दिसत आहे. बहुसंख्य महिला दिवसभर नोकरी निमित्ताने घराबाहेर राहतात, यामुळे मुलांशी पाहिजे तसा संवाद साधता येत नाही. परंतु प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी काही वेळ दिला पाहिजे, यामुळे समाधानाची भावना निर्माण होईल आणि जिव्हाळा टिकून राहील, अशी भावना डॉक्टर अश्विनी भांबरे यांनी व्यक्त केली.
She has official works. She's working in the kitchen. She's with her husband. She's with the in-laws. She's with her parents. I mean, she's with the kids. Everywhere she is there, and every time she is present. All the time she's working. So when God was working so much for so long, for 48 to 72 hours, still he could not make a person like a female. Then Narad Muni asked him, "Nidhar se kya bana rahe ho aap?" Then the answer was from the God that I'm making a female. So to make a female who has a soft heart, who has to work for everybody, sagvensati manat swata trasahan kare, but she never expresses that. So this is a very good part of a female, and now this was a chance given to a female that she presents her on a stage. This idea was also very nice. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. या बातमीपत्राचे प्रायोजक होते सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स, नीतीराज इंजिनियर्स, इंडोवूड फर्निचर MIDC अवधान धुळे, कल्याण इलेक्ट्रॉनिक्स 57 महापालिका कॉम्प्लेक्स झाशीराणी पुतळ्याजवळ धुळे, भाऊ ब्रँड हब, लेडीज चिल्ड्रन अँड जेंट्स गार्मेंट शिवकुटिया, सीमा हँडलूम हाऊस. सीमा हँडलूम म्हणजे घर आणि ऑफिस सजावटीचं सर्वोत्तम स्थान. आणि धुळे शहरातील MI कंपनीचं एकमेव शोरूम जहिंद सेल्स. शासनाच्या सेवेत वर्गीकरण करावे यासाठी कर्मचाऱ्यांचे सुरू असलेले आंदोलन कायम, परिणामी महामंडळाचे कोट्यवधीचे नुकसान. भूमिगत गटार आणि अक्कलपाडा जलवाहिनीचे काम तातडीने मार्गी लावा, खासदार डॉक्टर सुभाष भामरेंची आढावा बैठकीत सूचना. धुळे शहरासह जिल्ह्यात कोरोनाचा प्रसार होऊ नये यासाठी महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनातर्फे उपाययोजना, विना मास्क फिरणाऱ्यांवर 500 रुपयाचा दंड. धुळे शहरासह जिल्ह्यात तापमानाचा पारा 7 अंशावर, तापमानाचा पारा घसरल्याने रब्बीतील गहू हरभरा पिकांना फायदा तर फळबागेतील नुकसान होण्याची शक्यता. आणि आई आणि मुलांचे नाते, जिव्हाळ्याचे प्रत्येक आईने मुलांशी दररोज संवाद साधावा, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अश्विनी भामरे यांचे कार्यक्रमातून आवाहन. याबरोबरच धुळे टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया बातमीपत्राच्या पुढील प्रसारणात. तोपर्यंत नमस्कार. पण पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर.